नमस्कार बालमित्रांनो, आज आपण आय हे स्वर किती पद्धतीनं लिहिता येईल हे शिकणार आहोत. आय लिहिण्यासाठी आपण आय, त्याच्यानंतर आय सोबत ई, त्याच्यानंतर आय, त्याच्यासोबत अक्षर आणि परत ई याचा आवाजसुद्धा आय होतो. त्याचसोबत वाय या मुळाक्षराचा सुद्धा आवाज आय कसा होतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुमचं इंग्रजी वाचन सुधारेल. तर चला मग सुरू करूयात. आयचा आवाज कधी करायचा, काय करायचा आवाज, आय किंवा आई या पद्धतीने आवाज होतो. बघा, आय असेल फक्त तर आय कधी करायचा पहा. र आय फल रायफल, र आय फल रायफल. त्यानंतर ट आय गर टायगर, ट आय गर टायगर. व आय रस व्हायरस, व आय रस व्हायरस. त्यानंतर क्र आय सिस क्रायसिस. आता इथे एक नियम लक्षात ठेवा, जर आय आलं नंतर जर एखादा स्वर आला एक अक्षर झाल्यानंतर इथे इथे आणि इथे आणि इथे सुद्धा, तेव्हा काय झालं, आयचं आय झालं. अलग लक्षात बघा, तोच नियम आपण पुढे लागू करू. आधी हे वाचा, क्र आय सिस क्रायसिस. आता इथं बघा, आय आला, परत एक शब्द आला, मग ई आलं, तेव्हा सुद्धा आपण त्याला आय म्हणायलो किंवा आई. डी व्हाई ड, डी व आई ड डिव्हाइड. आऊट, आता इथं दोन शब्द बघा, आऊट शब्द बाजूला ठेवा, आऊट. ल आई न लाईन, ल आई न लाईन आणि मग वाचा आऊट लाईन, आऊट लाईन. इथं पण बघा, सर हा शब्द बाजूला ठेवा, व आई व वायू, सर वायू, सर वायू. त्यानंतर डी फ आई न, डी फाई न म्हणा, डी फाई न. आलं लक्षात. पुढे बघा, आय आणि ई जर एकत्र आलं त्याला सुद्धा आपण आय म्हणतो. बघा, ट आय टाय, ट आय टाय. त्यानंतर ड आय स डायस, ड आय स डायस. प आय पाय, प आय पाय. त्यानंतर ल आय लाय, ल आय लाय. आता बघा, फक्त आयचाच आवाज आय होतो का नाही, वायचा सुद्धा आवाज आय कसा होतो आता बघा. बघा, सप आणि ल आय सप्लाय, सप ल आय सप्लाय. त्यानंतर स आय सायकल, स आय साय सायकल. त्यानंतर ॲ ना ल आणि आय लाय ॲनालाइज, ॲनालाइज, ॲनालाइज. त्यानंतर वाय आलं आणि परत जर एक शब्द आला आणि नंतर ई आलं तेव्हा सुद्धा आपण त्याला आय असं वाचतो. ट आई प टाईप. बघा, ट आई प टाईप. ब आई ट बाईट, ब आई ट बाईट. त्यानंतर र आई म राहीम, र आई म राहीम. त्यानंतर स्ट आई ल स्टाईल, स्ट आई ल स्टाईल. अशा पद्धतीनं बघा, अशा पद्धतीनं आपण पाहिलं की कोणकोणत्या 5 अक्षरांचा आवाज आपण आय करू शकतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.